फक्त पेनाच्या किंवा बॉटलच्या साहाय्याने काढा। आजच्या 2 अतिशय सोप्या रांगोळ्या ज्या आपल्या रोजच्या वापरासाठी खूप उत्कृष्ट आहेत। तर नमस्कार मैत्रिणींनो, मी निकिता आणि निकिता रंगोली आर्ट आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते। आणि आजच्या आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये सुद्धा तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत फक्त पेनाच्या साहाय्याने किंवा बॉटलच्या साहाय्याने आपल्याला रोजसाठीच्या अतिशय झटपट होणाऱ्या, पटकन होणाऱ्या साध्या सोप्या रांगोळ्या ज्या आपल्याला सकाळच्या घाईत तर उत्तमच आहेत। आणि विशेष म्हणजे माझ्याकडे बॉटल होती, मी बॉटलच्या साहाय्याने काढल्या। तुमच्याकडे पेन असेल किंवा तुमच्याकडे जे काही साहित्य असेल त्या साहित्याने तुम्ही काढू शकतात। तर नक्कीच ट्राय करा, खूप सोप्या आहेत। मला तर वाटतं ट्राय करण्याचीही गरज नाही, सहज काढू शकणार अशाच आहेत। तर नक्कीच काढा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत रांगोळ्यांची छान छान अशी प्रॅक्टिस करा। धन्यवाद, थँक्यू।